बरा झाला. दुकानात मालक दिसत नाही, बारको पोरगो म्हणजे ह्या काम बरोबर होणार. खोटी नोट बघतोय, बारको पोरगो दिसतात दुकानात एखादा लोक. आता मालक दिसत नाही, तो चान्स घेतोय. अरे बाबू काय म्हणतो, आज दुकानात तुझं आणि कोण नाही ना? हा कोण नाही, हरकत नाही. थंड्याची बाटली कशी मोठी? थंडाची बाटली 80 वाली. 80 वाली बरं, बाटली ते थंडाची 80 वाली. आणि 20 वाले बिस्किट पुढे दे. माहिती आहे ना तुका 20 वालं? अरे माका माहित, मी किती दिवस दुकानात बसतोय. माका दात होया तू थोडं झाले. 100 रुपये, हे 100 रुपये घे. मला चान्स दिलं, 100ची नोट खोटी एकदाची चलवलंय. तर काय करतोय, कोण नाही तोस 100 घराकडे लावून दे. मालक येऊच्या आधी पळा होया. आज कोण इल्ला रे दुकानात? होय होय, कोणतरी इलेला. ते बघ, मी त्यांच्याकडून 100 रुपये कमवलंय. ह्या काय खोटी नोटा? तुका खुळ बनवले. काय करतोय मी? तुझा ते 80 वाली बॉटल नेले, तू 20 वाला पुढून नेले, ते पण आता गेली ना बाया. म्युझिक